केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। नाही, स्टॉल सारखे लोक घालत राहतील असं नाही। मूळपासून जे लोक व्यवसाय करतात त्यांना आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे, ते प्रोटेक्शन तसंच राहील। परंतु वाटेल तसे जर घालत गेले तर मग आंबोलीचं सौंदर्यच नष्ट होऊन जाईल आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा रिस्ट्रिक्शन आहे। ती वन खात्याची जमीन आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर अतिक्रमण झाली तर अधिकाऱ्यांना सुद्धा त्याला जबाबदार धरलं जातं। हे गृहीत धरून एवढ्या भागामध्ये PWDच्या हे होतं, रस्ता होता, त्या भागामध्ये पूर्वीपासूनचे स्टॉल आहेत, त्यांना कशा रीतीने नवीन स्टॉल करून द्यावे की जेणेकरून तिथलं सौंदर्य वाढेल याची स्कीमसुद्धा आम्ही लवकरच तयार करतो आणि त्याच्यामुळे ते स्टॉल आहेत त्यांना अतिशय चांगले असे ज्याच्यामुळे आंबोलीची शोभा वाढेल अशा तऱ्हेचे करून द्यावे। पण अशा तऱ्हेचं मिळतंय म्हणून जर खूप घालायला गेले तर प्रत्येकाला आपण करू शकणार नाही आणि मग तिथं काही सौंदर्य आणि निसर्ग शिल्लक राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।